आता आपण करतोय चिकन राईस बॉल्स. त्यासाठी लागणारा चिकनचा किमा आपण घेतला, त्याच्यामध्ये सगळं मिश्रण केलं आणि ते एकजीव झालेलं आहे. आता बोलूया पुढच्या कृतीकडे, पण त्याआधी एक टिप द्या ना आमच्या सगळ्या गृहिणींना. टोमॅटो घ्यायचा, त्याच्या बिया काढायच्या, त्याचा ज्यूस करायचा, 1 चमचा भर लिंबू तोही गाळून घ्यायचा, छान असा पिळायचा, गाळायचा आणि तो 1 चमचा भर टाकून द्यायचा 1 टोमॅटो मध्ये. आणि तुम्ही जर कंटाळले असाल, म्हणजे सावळा पडतो चेहरा उन्हामध्ये वगैरे फिरून, तर तुम्ही हप्त्यातून 3-4 वेळा जरी हा उपाय केला, रात्री लावून झोपलं आणि 20 मिनिटांनी धुवून काढलं थंड पाण्याने, तर थोडंसं तो सावळापणा किंवा उन्हामध्ये फिरण्याने आपला चेहरा काळा पडतो, तर ते थोडं निघून जातं, कमी होत जातं. वा, धन्यवाद. आता पुढे कृतीकडे जाऊयात. काय लागणार आहे? आता तांदूळ गाळून घ्यावं लागेल. एरवी तुम्हाला घरी कोण मदत करतो स्वयंपाकात? मुलगी करते. मुलगी मदत? हो, सर्व येतं स्वयंपाक तिला. हो, खूप मदत करते ती. वा वा, छान. आता काय करायचं? गाळून घेतलं. हो, प्लेट मध्ये काढून घ्या. हो, ओके. पुढे आता मी हाताला थोडंसं तेल लावायचं. बरं, मिश्रण हातावरती घ्यायचं. हो, बर. छोटासा असा गोळा करून घ्यायचा. बर. भिजवलेल्या तांदळात घोळवायचा. हो, बर. तांदूळात घोळवायचा आणि हो, हे बघा, वा, काय दिसतोय बघा मंडळी. असे आपण एक 10, 15, 20, 25, 30, 40, 50, 60, 70 बॉल्स तयार करून घेऊयात. म्हणजे कसं तुमचंही पोट भरलं पाहिजे, आमचंही भरलं पाहिजे, हो की नाही? हो, बरोबर. आता हे करता करता मला सांगा, तुमच्या हॉबीज काय काय? मला फिरायला खूप आवडतं. बर. आणि नवीन काय असेल ते शिकायला आवडतं. बर. आणि मूवी, तुमचा सिरियल. कुठला आमचं सिरियल? तुम्ही डॉक्टरचा रोल केलेला होता. करेक्ट. हो, बरोबर. झी मराठीवर. ठीक आहे. त्यावेळेस मी स्वतः मनात बोलत होते की तुम्ही तिच्याशी लग्न नाही केलं तर बरं होईल. का बरं? माझ्यात काही कमी होती का तिच्यात? नाही, तिचा प्रॉब्लेम होता ना. पाहताय का मंडळी तुम्ही किती मन लावून आपला प्रेक्षक आहे झी मराठीचा. हो. बर, फिरायला आवडतं असं तुम्ही म्हणालात. हो. कुठे फिरता मग? महाबळेश्वरला गेले मी, कोल्हापूर, जेजुरी दर्शनाला गेला होता. हो. आता एकदा लंडनला जायचंय. अगं बाबो, लंडनला कशाला? आवडतं लंडन, ड्रीम आहे माझं. ड्रीम आहे तुमचं? हो. आणि मला काय वाटतंय, आता तुमच्या मुलीचं 12वी आहे. हो. बघा तिकडचाच नवरा लंडनचा जावई बापू. कोकणातला बघायचंय तिच्यासाठी. का बरं असं ठरलंय? कोकण पण आवडतं, गेलेले आहे ना कोकणात पण. त्या निमित्तानं जाणं येणं. हो. काय फिरण्यासाठी जावई कोकणातला हवाय आता अजून काय? ओके, चिकन राईस बॉल्स आपण या भातामध्ये घोळून घेतले. आता पुढे पानं ठेवायचे कोबीचे, त्याच्यावर आपल्याला ते ठेवायचे बाउल.